हॅलो एव्हरीवन. आज आम्ही आमच्या टेरेस गार्डनवरनं बटाट्याची हार्वेस्टिंग केली आहे. ही हार्वेस्टिंग आम्ही प्युअर ऑर्गॅनिक खतं वापरून केलेली आहे. हे सर्व बटाटे आमच्या टेरेस गार्डनवरचेच आहेत. तुम्ही सुद्धा असे बटाटे उगवू शकतात. फक्त आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हीही असे बटाटे सहजपणे उगवू शकतात. आमची जवळपास 1 kg एवढी बटाट्याची हार्वेस्टिंग झाली आहे. तुम्हीही ही अशी हार्वेस्टिंग करू शकता. फक्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. बाय बाय.